आपण सध्या नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या समोर आहोत। आपण माझ्या बाजूला पाहू शकता की या बाजूला माझ्या डाव्या हाताला या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे। विद्यार्थी जमलेले आहेत, एकूण त्यांची काय मागणी हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात। बाकीच्या बाजूला पाहू शकता की विद्यार्थीही मोठ्या प्रमाणात आहेत। एकूण विद्यार्थ्यांची काय मागणी आहे आणि या मागणी संदर्भात गेल्या 8 दिवसापासून विद्यार्थ्यांनी कुलगुरूकडे मागणी केली की MCQ आफ्टर 2 इयर्स पॉसिबल नाही आहे। बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेतलात, आमचे जे युनिट टेस्ट झालेले आहेत ते तुम्ही ऑनलाईन घेतलेले आहे। मग हीच परीक्षा MCQ ठेवा। बरं, बाकीच्या युनिव्हर्सिटीने ठेवलेली आहे, याच विद्यापीठाचा काय इतका अट्टास आहे? बरं, विद्यापीठाशी या विद्यार्थ्यांचा काही पत्रव्यवहार झालेला आहे का? विद्यार्थी एक महिना झाला चालू आहे। महिन्यापासून